देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याविरोधात बहुजन समाज पार्टीनं रत्नागिरीत जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर घोषणाबाजी केली। निदर्शकांनी शाह यांच्या विरोधात घोषणा दिल्यात। अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो, अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो। फूले के सम्मान में बीएसपी मैदान, बाबा के सम्मान में बीएसपी मैदान, गऊ के सम्मान में बीएसपी मैदान। अरे तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो, तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो, तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज। बहुजन समाज पार्टीचा अमित शाहचा धिक्कार असो, अमित शाहचा धिक्कार असो, अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो, अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो। अरे याचं अमित शाहचं करायचं काय? अरे या अमित शाहचं करायचं काय? अरे या अमित शाहचं करायचं काय? मी राजेंद्र आहेरे, बहुजन समाज पार्टीचा प्रदेश सचिव आहे आणि आज आम्ही इथं बहुजन समाज पार्टीतर्फे पूर्ण महाराष्ट्र स्तरावरचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन धरण्यात येत आहे। त्याचाच एक भाग म्हणून आम्ही हे आयोजन केलेलं आहे। बंधूंनो, संसदेमध्ये अमित शहानी अत्यंत बेताळ वक्तव्य केलं आहे। त्यांनी बाबासाहेब म्हणण्याऐवजी देवाचं स्मरण केलं असतं तर स्वर्गप्राप्ती झाली असती असं जे बोलले त्याचा आम्ही धिक्कार करायला आलो आहे। कारण आम्हाला जो स्वर्ग प्राप्त झाला आहे तो 1950च्या संविधानामुळेच प्राप्त झाला आहे। आमच्या समाजाने, ह्या बहुजन समाजानं असंख्य वेळा सगळ्या देवादेवतींचा पूजा केली, पण 1950 पूर्वी ही पूर्वी देवदेवता आम्हाला प्रसन्न झालेला आहे। ना लक्ष्मी झाली ना सरस्वती झाली। आम्हाला संविधानामुळंच आम्हाला जे काही मिळालं हक्क अधिकार ते संविधानामुळे मिळाले आहेत आणि ते संविधान बाबासाहेबांच्या महात्मा फुले शाहू महाराज आणि बाबासाहेबांच्या संघर्षामुळे मिळालं आहे आणि त्याच्यामुळं आमच्या महामानवाचा जो अपमान होतो तो धिक्कार मी आहे। आणि म्हणून आम्ही अमित शहाच्या विरोधात पूर्ण भारत स्तरावर आज बहुजन समाज पार्टी धिक्कार करते। परवाच आम्हाला जो आदेश आणला आहे येत्या 26 तारखेला आपल्याला धिक्कार करायचा आहे, त्यामुळे आम्ही आज धिक्कार करत आहोत। आणि आम्ही अमित शहाला हे सांगू इच्छितो, तुम्ही भारताच्या ह्या लोकांना 21व्या शतकातल्या लोकांना 18व्या शतकात घेऊन जाऊ नका। तुम्ही गृहमंत्री आहात तर गृहमंत्र्याला विज्ञानवादी असलं पाहिजे। जेव्हा देवतांची पूजा केल्यानं स्वर्ग प्राप्त होतो हे म्हणणं टोटल चुकीचं आहे आणि त्याचा आम्ही धिक्कार करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।